नोट वापसीमुळे जनता खुश तर काही राजकारण्यांच्या पोटात मात्र भीतीचा गोळा आलाय. तर नोट वापसीमुळे जनता खुश झाली आहे मात्र काही राजकारण्यांच्या पोटात मात्र भीतीचा गोळा आलाय. जय महाराष्ट्राच्या पाहणीत हा निष्कर्ष समोर आलाय. 2000 नोटा आता 30 सप्टेंबर नंतर बंद होणार आहेत. सध्या तरी या नोटा चलनात वैध आहेत मात्र आता या निर्णयानंतर रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयानंतर जनता खुश झाली आहे मात्र काही राजकारण्यांच्या पोटात भीतीचा गोळा आलेला पाहायला मिळतोय. जय महाराष्ट्राच्या पाहणीत हा निष्कर्ष समोर आलेला आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने काही सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, राज्यभरात प्रतिक्रिया जाणून घेतल्या. या प्रतिक्रियांमध्ये जास्तीत जास्त नागरिकांच्या अगदी हा निर्णय योग्य असल्याच्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. तर नोट वापसीमुळे जनता खुश झाली आहे मात्र काही राजकारण्यांच्या पोटात मात्र भीतीचा गोळा निर्माण झालेला पाहायला मिळतोय. तर नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहूयात. आता 2000 नोटीवरती बंदी घालण्यात आली, तुम्ही कसं बघता? 2000 नोटीवरती बंदी घातली, खूप अतिशय चांगला निर्णय घेतलाय गव्हर्नमेंटने. त्याच्यामध्ये असं मोठमोठे लोक जे पैसे ते दोन हजारच्या नोट जमा करून ठेवतात, अतिशय चांगलं होतं. त्यांनी नोटा बाहेर काढावा त्यांनी, आणि चलनामध्ये त्या 2000 नोटा येत नाही आहेत. त्याच्यावर आम्ही ठामपणे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल, निर्णय कसा वाटतोय? निर्णय आम्हाला चांगला आहे. जे 2 नंबरचे धंदे करतात ते त्यांच्यासाठी या नोटा बाहेर काढल्या पाहिजे. बंदी घातलेल्या नोटीवर 2000 त्याचा आम्ही स्वागतच करतोय. आणि सर्वसामान्यांना जेव्हा जेव्हा नोटी बंदी होतात म्हणजे बदलतात, त्यांचे बदल करतात, ते देशामधला भ्रष्टाचार कमी होण्यासाठी ही एक चांगली गोष्ट आहे.